नमस्कार. कांचन बापट रेसिपीमध्ये मी कांचन बापट तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. थंडी आता संपत आली आहे, तरी उन्हाळा मात्र अजून सुरू झाला नाहीये. ऋतू बदलाच्या या सांध्यावर खाणं पिणं, हिंडणं फिरणं, गप्पा आणि जागरणं, वेगवेगळे तेलकट तुपकट पदार्थ, हेक्टिक शेड्यूल्स, बदलतं वातावरण या सगळ्याचा तब्येतीवर विपरीत परिणाम होतो आणि सर्दी ताप खोकला सुरू होतो. त्यानंतर सुरू होतो औषधोपचार. पण मुळात या सगळ्याचा विचार करून आपण आधीच घरगुती उपायांनी सर्दी खोकला होण्यापासून वाचू शकतो. आज मी तुम्हाला 3 घरगुती औषधं सांगते. त्यातला एक आहे काढा, दुसरं आहे दिवाळी मिश्रण आणि तिसरं आहे पाचक. काढा बनवण्यासाठी साहित्य: प्रत्येकी पाव वाटी गवती चहा आणि तुळशीची पानं, 7-8 पुदिन्याची पानं, 8 ते 10 मिरे, 2 ते 3 लवंगा, 1 ते 2 दालचिनीचे तुकडे, 2 ते 3 टेबलस्पून धने आणि बडीशोप, 2-3 टेबलस्पून खडीसाखर. साधारण 1.5 लिटर पाण्यात हे सगळं साहित्य घालून उकळायला ठेवा. पाणी अर्ध होईपर्यंत उकळा. गाळून गरम गरम प्या. काढा प्यायल्यानंतर शक्यतो डोक्यावर पांघरून घेऊन झोपा. वातावरणात बदल झाल्यावर लगेचच हा काढा 1-2दा घ्या. तसंच घसा दुखत असेल तर किंवा सर्दी होणार असं वाटलं की लगेच 3-4 दिवस रात्री हा काढा घ्या. सर्दी खोकल्याशिवाय दिवाळीच्या दिवसात किंवा एकूणच सणासुदीच्या दिवसात बऱ्याच जणांना अपचन, पोट खराब होणं या आणि अशाच तक्रारी असतात. यासाठीची 2 औषधं मी सांगते. पहिलं औषध जे आहे ते दक्षिण भारतात दिवाळी मेडिसिन म्हणूनच ओळखलं जातं, पण आपण आपल्याकडच्या कोणत्याही सणांच्या वेळेला हा त्रास जाणवल्यावर हे घेऊ शकतो. तीन भाग सुंठ पावडर आणि 1 भाग चिरलेला गूळ एकत्र कुटून घ्यावा आणि त्याच्या छोट्या बोरा एवढ्या गोळ्या करून ठेवाव्यात. सकाळी अंघोळ वगैरे झाल्यावर काही खाण्याच्या आधी हे औषध घेतलं जावं. कमीत कमी 5-6 दिवस सलग हे औषध घ्यावं. सणासुदीच्या दिवसात अपचन, गॅसेस, लूज मोशन्स होणं अगदी कॉमन आहे. अपचन झालं की तोंडालाही चव राहत नाही. अशा वेळेस घेण्यासाठी एक औषध सांगते. 2 टेबलस्पून आलं किसून त्यात ते बुडेपर्यंत लिंबाचा रस घाला. त्यात अर्धा टीस्पून मीठ आणि 2 ते 3 टेबलस्पून साखर घालून व्यवस्थित ढवळून घ्या. साखर विरघळली की मिश्रण झाकून ठेवा. 15 मिनिटात सगळं मिळून येऊन मस्त टेस्टी पाचक खाण्यासाठी तयार होतं. लूज मोशन्स होत असतील तर लिंबू पाणी आणि पातळ सोजीशिवाय दुसरा काहीही जड आहार घेऊ नका. सगळ्यात पहिल्यांदा 1 टीस्पून हे मिश्रण घ्या. नंतर तासभर काहीही खाऊ नका. दिवसभरात कमीत कमी 6 ते 7दा हे मिश्रण थोडं थोडं घेत राहा. आज मी सांगितलेली औषधं तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत कांचन बापट रेसिपीजचे व्हिडिओ सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करा. नमस्कार.